गोवेकरांसाठी त्यांच्या पसंतीचे पोळ्यांचे नेकलेस, पोळ्याची काशीतळी ह्या डिझाईन्स दिल्या आहेत। तसे मोत्यांचे पण दागिने आहेत, मोत्यांमध्ये नेकलेस आहे, मोत्यामध्ये चंद्रहार आहे आणि आम्ही इथे परिणिता कलेक्शन म्हणून पण एक मोत्याचा छानपैकी नेकलेस आणलेला आहे। आणि डायमंडचे दागिने सगळे आपले लॅब टेस्टेड सर्टिफिकेट सहित असतात। ऑलवेज एक्सचेंज त्याच्यामध्ये आपल्याकडे 100% बायबॅक एक्सचेंज व्हॅल्यू असते त्याची। आपण इथे नवग्रहाचे स्टोन पण आणलेले आहेत, पाचू, माणिक, मोती वगैरे सगळे। आणि गोवेकरांसाठी खास ऑफर अशी आणलेली आहे, तुमचं जुनं सोनं जर तुम्ही काही दिलं तर त्याला एक्सचेंज व्हॅल्यू 100% 24 कॅरेटच्या हिशोबाने दिल्या जाते। हॉलमार्क दागिने जर असतील कुठल्याही ज्वेलर्सकडचे तर त्यात घट तूट न काढता जे काय असेल ते चालू भावाने त्याची व्हॅल्यू दिल्या जाईल।